नाशिकच्या पाथर्डी फाटा रहिवाशांकडून शनिवारी जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला। पाथर्डी शिवारातील विविध भागात पाणी टंचाईचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झालाय। त्याचबरोबर रस्त्याची दुरावस्था, उद्यान, पावसाळी नाले बंदिस्त करणे, ड्रेनेज आदी समस्या दिवसेंदिवस वाढत आहेत। यामुळे पाथर्डीवासियांना विविध अडचणींचा सामना करावा लागतोय। अनेक नागरिकांची गैरसोय होत आहे। याबाबत पालिका प्रशासनाला अनेकदा सांगूनही जाग येत नसल्याने ठाकरे गटाकडून आज पाथर्डी फाटा या ठिकाणी हंडा मोर्चा काढण्यात आला। या मोर्चामध्ये परिसरातील महिला तसेच नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते। हा मोर्चा पाथर्डी फाट्यापासून ते सिडको विभागीय कार्यालय या ठिकाणापर्यंत काढण्यात आला होता। लवकरात लवकर पाण्याच्या समस्येसह इतरही समस्या सोडवा अशी मागणी यावेळी मोर्चेकरांनी निवेदनाद्वारे केली। जागर जनसंसाठी भूषण जैन, नाशिक।